या घडीची सर्वात महत्वाची बातमी आपण म्हणू की तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत 19 जणांवरती अकलूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. 307 कलमानुसार हा गुन्हा नोंद करण्यात आलाय. आपल्याला याचा घटनाक्रम सांगतो की राणा जगजितसिंह पाटील यांचे 7 कळंब पंचायत समितीचे सदस्य गायब आहेत आणि सध्या कळंब पंचायत समितीच्या सभापतीची निवडणूक आहेत आणि त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांना 37 सदस्य माळेवाडीला असल्याची कुणकुण लागली आणि त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत 15 ते 20 जण हे माळेवाडीला हिम्मतराव पाटील यांच्या घरी गेले आणि हिम्मतराव पाटील यांना राणा जगजितसिंह पाटलांनी त्यांच्या घरी जाऊन विचारले की माझी उचलून आणलेली 7 माणसं कुठे आहेत. त्यानंतर हिम्मतराव पाटील यांनी असं सांगितले की तुमची कुठलीही माणसं मी उचलून आणलेली नाही. त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी हिम्मतराव पाटलांना विचारले की रवी पाटील कोण आहेत. त्यानंतर हिम्मतराव पाटील यांनी त्यांच्या बाजूला असलेले रवी पाटील हे राणा पाटलांना दाखवले आणि त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही घरात घुसा. त्यानंतर ते त्यांच्यासोबत असलेले 10 ते 15 सहकारी त्यांच्या घरात घुसले आणि खुर्च्याची देखील तोडफोड केल्याची घटना त्या ठिकाणी घडली आणि राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्याकडे असलेली रिव्हॉल्वर ही हिम्मतराव पाटील यांच्या कानाखाली लावली असा देखील या ठिकाणी घटनाक्रम घडलेला आहे. त्यानंतर आरडाओरडा झाला आणि गावातील काही मंडळी त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्यांच्यासोबत असलेल्या 4 ते 5 माणसांना त्यांनी पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर हिम्मतराव पाटील यांच्या फिर्यादीवरून अकलूज पोलीस ठाण्यामध्ये त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आलाय आणि त्या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे असणारी 5511 या नंबरची गाडी देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आली आहे आणि राणा जगजितसिंह पाटील त्या घटनास्थळावरून निघून गेल्याचं देखील हिम्मतराव पाटील यांनी FIR मध्ये सांगितले आहे, फिर्याद देताना सांगितलं आहे. त्यानंतर कुठेतरी राणा जगजितसिंह पाटील यांना आता त्यांच्या मागावरती पोलीस असल्याचं देखील माहिती समोर येत आहे. अझहर शेख, SW News मराठी, उस्मानाबाद.